घरी बनवा अगदी हॉटेलसारखा क्रिस्पी डोसा. फक्त दोन वाट्या तांदूळ आणि अर्धी वाटी उडीद डाळ स्वच्छ धुवून 2 तास भिजवून ठेवा. भिजवल्यावर मिक्सरमध्ये बारीक वाटा. थोडं पाणी आणि अर्धा चमचा मीठ टाका. आता हे मिश्रण 7 ते 8 तास झाकून ठेवा. 7 ते 8 तासानंतर बघा किती छान फुलले बॅटर. आता भाजीसाठी तेलात टाका मोहरी, जिरे, कांदा आणि हिरव्या मिरच्या. हलक्या ब्राऊन येईपर्यंत शिजू द्या. त्यानंतर हळद आणि मीठ टाका. आता यात घाला उकडलेले बटाटे आणि मॅश करा. वरून कोथिंबीर टाका आणि छान एकत्र करा. आता तवा गरम करा. कांद्याने तेल लावा आणि बॅटर पसरवा. दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजा. हॉटेलसारखा क्रिस्पी डोसा तयार. बटाट्याची भाजी सोबत सर्व करा आणि मजा घ्या. ट्राय करा आजच. कमेंटमध्ये सांगा कसा झाला तुमचा डोसा.